नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. मालवणात पर्यटकांची तुफान गर्दी. तोपर्यंत धनंजय मुंडेंनी राजीनामा देण्याची आवश्यकता नाही, हसन मुश्रीफ यांचं वक्तव्य. आणि सावंतवाडीकरांचा यंदाही हिरमोड. आता पाहूया सविस्तर बातम्या. कोणी दोषी आढळून येत नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंनी राजीनामा देण्याची आवश्यकता नाही, असं मत मंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केलं आहे. नाही, आता आहे बघा, सुरेश धसने जे आरोप केलेले आहेत त्यावेळी मी विधानसभेत हजर होतो आणि काल धनंजय मुंडेंनी त्याचं उत्तर दिलं की बाबा जो आरोपी असेल त्याला तुम्ही फाशी द्या, काय असेल ती शिक्षा करा. त्यांनी पूर्णपणे सांगितलं. ते माझे मित्र होते, त्यांनी मान्य केलेलं आहे, परंतु ते जर असतील त्यात तर त्याला शिक्षा द्या, अशी स्पष्ट भूमिका त्यांनी मांडलेली आहे. भाजप त्यांना टार्गेट करते असं वाटतंय? नाही बघा, भाजप टार्गेट करते असं काही प्रश्न नाही. सुरेश धस भाजपचे ते लावून धरायला लागले सगळे. नाही, तो प्रश्न वेगळा आहे. तो आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना बोलवून काय जे योग्य असेल त्याची चौकशी व्हायला काय हरकत नाही. अंजली देवारांना काल रात्री त्यांना फोन आला होता की जे मारेकरी आहेत त्यांची हत्या झालेली आहे. तीन मारेकऱ्यांची हत्या झाल्याचे काही पुरावे अंजली. आता देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय कार्यक्षम आपल्याला मुख्यमंत्री लाभलेले आहेत. गृह खातं त्यांच्याकडे आहे, ते तात्काळ याचा शोध घेतील आणि याचा पर्दाफाश करतील. दुसरीकडे याच प्रकरणामध्ये पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील यांचा राजीनामा घ्यावा अशी एक मागणी जी आहे ती होताना पाहायला मिळते. कसं पाहताय? नाही, मी अनेक वेळा सांगितलं की आपल्याला जोपर्यंत कोणी दोषी असेल आढळत नाही तोपर्यंत राजीनामा देण्याची काही आवश्यकता नाही. बीडमध्ये महामोर्चा पाहिजे आज आहे वाटतं, मी अजून काही बघितलेलं नाही. एकूणच जर पाहिलं तर साहेब राज्य हे देवेंद्र फडणवीस साहेब आता कार्यक्षमपणाने हे काम करतील आणि मला वाटते कायदा सुव्यवस्थेबद्दल जे प्रश्न आता तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे ते लवकरात लवकर त्याचा कठोर मुकाबला करतील. सरत्या वर्षाला निरोप नवीन वर्षाचं स्वागत करण्याचा तुमच्या फॅमिलीचा बेद असेल तर तुमच्यासाठी कणकवली येथील नीलम कंट्रीसाइड हॉटेल घेऊन आलेत खास ऑफर. काय आहे त्या ऑफर, ऐका त्यांच्याकडूनच. वर्ष आपले ऑलरेडी 4 वर्षाचे पासून आपण जो न्यू इयरची एक नवीन कॉन्सेप्टवर आपण काम करत आहोत आणि त्याच्यावर आत्ताच्या दिवसात आम्ही हे वर्षी आम्ही एक स्पेशली अँकरिंग आणि भरपूर स्पर्धा वगैरे ठेवलेल्या आहे. आणि त्याच्यानंतर एक बोलायला एक छान वाटतं मला की आम्ही 4 वर्षापासून सगळ्यांचे प्रतिसाद मला व्यवस्थित भेटलेले आहे सगळ्यांचे. आणि ते पद्धतीवर हे वर्ष आम्ही काय केलं, आफ्टर द 10 o'clock DJ वगैरे आम्ही अरेंज करत आहोत. आणि बाकी स्कायलरचे जो लाइटिंगचे जो कॉम्बिनेशनवर एक अंडर द स्काय विथ ए गार्डन एक चांगल्या कॉम्बिनेशनवर आम्ही अरेंज करायला लागलो सगळे इव्हेंटचे. लंचवर म्हणलं तर आम्ही 449ला व्हेज मेनू आणि 549ला नॉनव्हेज मेनूचे कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे. सो चिल्ड्रनसाठी जो 5 to 12 yearsसाठी स्पेशल डिस्काउंट्स वी आर ऑफरिंग ह्याच्यावर आम्ही जो एक ग्रुपवर. आणि विथ फॅमिलीसाठी आम्ही सेपरेट आम्ही जो त्यांची फॅमिली सकट त्यांनी एन्जॉय करू शकतो ते हिशोबचे आम्ही सिस्टम डेव्हलपमेंट केलेलं आहे. म्हणजे तर नॉर्मली माहिती आहे की 31st नाईट एव्हरीबडी फिअरिंग अबाउट ह्याच्या कोण येतात, आमचे बाजूला कोण असतात, काय गोंधळ होईल का काय होईल म्हणून असे एक लोकांचे डाऊट असतात. त्याच्यासाठी आम्ही काय केलं ते आम्ही स्पेसिफिकली सिक्युरिटी फॅमिली डेव्हलपमेंटसाठी आम्ही व्यवस्था केलेला आहे साहेब. आनंद लुटा म्हणून आमची अपेक्षा आहे साहेब. सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदायाच्या वतीने कणकवलीत 11वा वारकरी मेळावा व संत सेवा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. जिल्हा अध्यक्ष म्हणून पुन्हा विश्वनाथ गांगणकर यांची फेरनिवड करण्यात आली आहे. कार्याध्यक्ष म्हणून संतोष राव गाव शिवसंगी सावंतवाडी, उपाध्यक्ष म्हणून श्री रामचंद्र कदम कुंडई कुळा, 2 उपाध्यक्ष आहेत.
दुसरे उपाध्यक्ष श्री राजूराणे हळवळ, सेक्रेटरी म्हणून सचिव गणपत गाडीगावकर वागवे, सहसेक्रेटरी एस के सावंत कोकरण, खजिनदार मधुकर सडेगावकर मथुराम मालवण, संचालक म्हणून रामचंद्र गाड सासोडी डोळामाळ, उपाध्याय व्यासपीठावर यायचे आहे ज्यांची नावं मी जाहीर करतो त्यांनी व्यासपीठावर यायचे आहे. विलास राणी शिवसिंग सावंतवाडी, श्यामसुंदर कुंभार तळवडे सावंतवाडी, कुंदन बांदेकर तेरवडा वेंगुर्ला, जीवाजी कोळंबकर वाई मालवण, सत्यवान परब कसाल गुळा, प्रभाकर सावंत ओळस, विनायक मेसरी मानगाव गुळा, राजा परब तरुण रेल्वेवाडी, सर्वोत्तम साटम शिरगाव जवळ, दीपक मळी होंडा कंटोळी, नाना गावडे बिडवळे कंटोळी. अशा प्रकारे 19 जणांची ही कमिटी असेल. ही पुढील 3 वर्षासाठी काम करेल. या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदाय स्थापन झाल्यापासून संप्रदायाची प्रगती दिवसेंदिवस वाढत आहे. संप्रदायाचे सभासद बहुसंख्येने होत आहेत. थोडी खंत वाटते. मालवण, देवगड, रेंगोळा या परिसरातून वारकरी संप्रदायाच्या संस्था अद्यापर्यंत स्थापन झालेल्या नाही. जे बांधव वारकरी संप्रदायाचा प्रचार करतात किंवा आपल्या भागातून मागीवाडीला एसटी महामंडळाची गाडी बुक करून वारकऱ्यांना घेऊन जातात, त्यांना माझी अशी विनंती आहे मंडळातर्फे की त्यांनी याच्यात भाग घ्यावा आणि जास्तीत जास्त आपल्या गाडीतून प्रवास करणाऱ्या वारकऱ्यांना या मंडळाचे सभासद होण्यासाठी प्रवृत्त करावे. वारकरी संप्रदायाच्या आल्या त्यामधून मला थोडंसं असं कळलं की वारकरी संप्रदाय हा कुठल्याही जाती धर्माचा नाही. या वारकरी संप्रदायामध्ये कुठल्याही भेदभावाला स्थान नाही, कुठल्याही भेदभावाला थारा नाही. वारकरी संप्रदाय हा कुठलाही म्हणजे आपण जर साहेबांनी बरेचसे अभंग सांगितले त्यामध्ये मला एक अभंग आठवला की तुकाराम महाराजांचा अभंग आहे की विष्णुमय जगत वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ. तर कुठलाही भेदाभेद या वारकरी संप्रदायाला मान्य नाही. तर वारकरी संप्रदाय हा कशावर उभा आहे? वारकरी संप्रदाय हा पूर्णपणे त्याग आणि प्रेम या 2 गोष्टीवर उभा आहे. म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये एखादा व्यक्ती आला आणि त्यांनी कुठलाही भेदभाव केला असं कोणत्याही आपल्याला आढळून येणार नाही. हे वारकरी संप्रदायाचं अजून एक वैशिष्ट्य मला जाणवलं की याच्यामध्ये कोणत्याही म्हणजे गरीब असो श्रीमंत असो कुठलाही वर्गातला तो असो तो वारकरी संप्रदायामध्ये असतो. म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये त्याला आपण समावेश करून घेतलेला असतो. जे कारंजले गांजले त्याशी मोडे तो आपुले त्याशी चालू तोची साधू ओळखावा देव तेथे जाणावा असं गाडीगावात म्हणून गेले. तर हे जे कारंजले गांजले आहेत ते सर्वजण एकत्र येऊन ते सर्वजण विठुरायाच्या चरणी आपला भाव अर्पण करतात आणि वारकरी संप्रदाय त्यामधून आपल्याला दिसून येतो. बरोबर या वारकरी संप्रदायाच्या कार्यक्रमाला माझ्याकडून नेहमी आपल्या शुभेच्छा राहतील. साधू संतांची शिकवण फार मोठी आहे. ही शिकवण तरुण पिढीला देण्याचं कार्य वारकरी संप्रदाय करत आहे. मानवी मनात जे अवगुण आहेत ते टाळ व मृदुंगाच्या सहाय्याने घालवण्याचं काम वारकरी संप्रदाय करत आहे असं मत सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांनी व्यक्त केलं आहे. सर्वगोड हे स्वतः वारकरी होते. त्यांनी जन्मापासून मृत्यूपर्यंत कधीही मांसाहार केला नाही. ते प्रवचनकार होते आणि दरवर्षी आळंदी ते पंढरपूर असा कार्तिकीच्या वेळेला आणि आषाढीच्या वेळेला ते प्रवास करायचे. अखंड हरिनामाचा ते सप्ताह चालवत असे. माझ्या लहानपणी महाभारत त्यावेळी वाचण्याची प्रथा होती. तर
आमच्या पंढरपूरच्या माझ्या घराशेजारी आमच्या चुलत्यांनी महाभारत लावलं होतं आणि रोज आम्हाला ते लहानपणी महाभारत ऐकून दाखवत होते. तर या वारकरी संप्रदायाचा संस्कार माझ्या बालपणी झालेला आहे. आज या ठिकाणी मी आलो, मला खूप मनस्वी आनंद झालेला आहे. तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर तुकाराम महाराज काय म्हणतात, येथे येणार कपाळाचे काम नव्हे, येथे पाहिजे जातीचे. असा देश साध्य करण्यासाठी अभ्यास महत्वाचा आहे असं तुकाराम महाराज सांगतात. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, विश्वचे माझे घर. आणि ही साधू संतांची जी शिकवण आहे ती फार मोठी आहे. शोका महाराज म्हणतात, उस ढोंगा पण रस नाही ढोंगा, शोका ढोंगा पण भाव नाही ढोंगा. तर भाव हा फार महत्वाचा आहे. वारकरी ह्या शब्दाचा अर्थच असा वार करणारा. पण हे कशाच्या द्वारे वार करतात? विना टाळ मृदुंगाच्या द्वारे वार करतात. कशावर करतात? तर माणसाच्या मनामध्ये, मानवी मनामध्ये जे अवगुण आहे त्या अवगुणावर वार करणारे तुम्ही लोक आहात. आणि तुमचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तुम्ही समाजाला, देशाला दिशा देण्याचं काम हा वारकरी संप्रदाय करतोय. वारकरी संप्रदायातील लोक समाजाच्या हितासाठी काम करणारे लोक आहेत अशी माझी धारणा आहे. तुमचं जेवढं काम वाढेल, तुमचे जेवढे सदस्य वाढतील, तेवढी या देशाची लोकशाही संपन्न होईल असा एक मला विश्वास आहे. आणि तुमच्या या महान कार्याला माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मला इथं आपण बोलवलं, सन्मानित केलं, बोलण्याची संधी आपण निर्माण करून दिली, त्याच्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आणि एक छोटीशी गोष्ट सांगतो की वारकरी संप्रदायामध्ये जे माळ ओढण्याचं काम करतात त्या माळेमध्ये 108 म्हणी असतात. तर ती 108 म्हणीच का? आम्हाला लहानपणी प्रश्न पडायचा. मी माझ्या चुलत्याला विचारलं 108 म्हणी का? तर त्यांनी मला त्यावेळेस समर्पक उत्तर दिलं होतं की माणसाच्या मनामध्ये 6 विकार आहेत, काम, क्रोध, मद, मोह, माया, मत्सर. आणि 6 ज्ञानेंद्रिय, 6 गुणिले 6. आणि याचं काम 3 काळामध्ये चालतं, भूतकाळात, भविष्य काळात आणि वर्तमान काळामध्ये. म्हणजे 6 गुणिले 3, 6 गुणिले 6 गुणिले 3 याची जर आपण गुणाकार केला 36 गुणिले 3 तर ते 108 होतात. तर ते मनी ज्या वेळेला ओढतो आपण, तर ते विकार जे मानवी मनात तुम्ही विकार नष्ट करू शकत नाही, पण विकारावर नियंत्रण करू शकतो. हे वारकरी संप्रदायाने सांगितलं आहे. आणि जे काही मी माझ्या हातून जे काही चांगलं काम केलंय त्याचं सर्व श्रेय तुम्हाला लोकांना आहे. हे मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. हे जे काही विकारावर जे काही नियंत्रण मिळवण्याचं काम हे वारकरी संप्रदायाचे लोक दिवस रात्र या समाजासाठी करत आहेत. तुमचं काम वाढलं पाहिजे असं एक मी या ठिकाणी हे करतो, आशा व्यक्त करतो. या ठिकाणी मला आपण बोलवलं, सन्मानित केलं, मान सन्मान दिला. माझ्यासारख्या छोट्या माणसाचा इथं सन्मान सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्या संप्रदायाचा अत्यंत आभारी आणि ऋणी आहे. सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाच्या स्वागतासाठी पर्यटकांनी मालवणला पसंती दिली आहे. जिल्ह्याची पर्यटन राजधानी असलेलं मालवण सध्या पर्यटकांनी गजबजून गेलं आहे. जिल्ह्याची पर्यटन राजधानी असलेलं मालवण सध्या पर्यटकांनी हाऊसफुल झालंय. मालवणसह तारकर्ली, देवबाग परिसर पर्यटकांनी फुलून गेलाय. किल्ले सिंधुदुर्ग, राजकोट किल्ला, बंदर जेटी, दांडी, चिवला बीच, रॉक गार्डन आदी ठिकाणी पर्यटकांची दिवसभर वर्दळ पाहायला मिळत आहे. स्कुबा डायव्हिंग तसंच जलक्रीडा प्रकारालाही पर्यटक पसंती देत आहेत. गेले काही दिवस पर्यटकांची ही वर्दळ सुरू आहे. या निमित्तानं हॉटेल, लॉज हाऊसफुल झाले आहेत. त्यामुळे पर्यटनाला खऱ्या अर्थानं गती मिळाली असून आगामी काळात पर्यटन हंगाम तेजीत जाणार आहे. 31 आणि नववर्षाच्या स्वागताच्या निमित्तानं मालवणात पर्यटकांनी गर्दी केली आहे. वॉटर स्पोर्ट्स, स्कुबा डायव्हिंग, बोटिंग, किल्ले सिंधुदुर्ग, रॉक गार्डन यासह धार्मिक स्थळांवर पर्यटकांनी गर्दी केली आहे.
सायंकाळी रॉक गार्डन येथे पर्यटकांनी गर्दी केली होती. पर्यटकांच्या वाहनांमुळे शहरात वाहतूक कोंडी होत आहे. बाजारपेठेत वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या आहेत. 1 जानेवारी पर्यंत पर्यटकांचा ओघ असा सुरू राहणार आहे. येथील हॉटेल रिसॉर्ट हाऊसफुल झाले आहेत. येथील मालवणी जेवणाचा आस्वाद घेताना बाजारपेठेत खरेदीसाठी पर्यटकांची गर्दी होत आहे. रुग्णवाहिका लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं मोती तलाव काठी पर्यटन महोत्सवाची झलक दिसून आल्यानं यंदा सावंतवाडी पर्यटन महोत्सव भव्य स्वरूपात होईल अशा अपेक्षित असणाऱ्या सावंतवाडीकर जनतेचा हिरमोड झाला आहे. मिनी महोत्सवाची मर्यादा क्षमता बघता इयर एंडसाठी सावंतवाडीतील रसिकगण, गर्दी प्रेक्षक शेजारील गोवा राज्यासह कुडाळ कणकवलीचा पर्याय निवडत आहेत. 5 वर्ष सावंतवाडीच्या जिव्हाळ्याचा महोत्सव होत नसल्याची खंतही नागरिकांकडून बोलून दाखवली जात आहे. सावंतवाडी शहराचा पर्यटन महोत्सव म्हणजे संपूर्ण जिल्ह्यासह शेजारील गोवा राज्यातील दर्दी रसिकांसाठी पर्वणी. सिनेतारे, बडे स्टार कास्ट या निमित्तानं सावंतवाडीत अवतरायचे. हजारो पर्यटक येत असल्यानं मोठी उलाढाल व्हायची. मात्र मागील 5 वर्षात सावंतवाडीकरांचा यशू हिरावून घेतला गेलाय. मध्यंतरी महोत्सवाच्या ठिकाणी माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवशी रुग्णवाहिका लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं उभारलेल्या शामियानातून पर्यटन महोत्सवाची झलक दिसून आली. त्यामुळे यंदा सावंतवाडी पर्यटन महोत्सव भव्य स्वरूपात होईल अशी अपेक्षा होती. मात्र पदरी निराशाच पडली. सावंतवाडी नगर परिषदेवरती प्रशासकीय राजवट असल्याचं मुख्य कारण याला आहे. गेल्या 2 वर्षांपासून मिनी महोत्सवाचं आयोजन जनरल जगन्नाथराव भोसले शिव उद्यान समोर करण्यात येत आहे. मात्र येथील जागेची क्षमता बघता अनेकांनी पर्याय शोधला आहे. शेजारील पेडणे तालुक्यासह गोवा राज्यात मोठ्या प्रमाणात एअर इंड होत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात हौशी लोकांनी गोवा राज्यात जाणं पसंत केल्याचं दिसत आहे. तसंच कुडाळ कणकवली येथे उत्सव होत असल्यानं तो पर्याय निवडला आहे. 2025चं जल्लोषात वेलकम केलं जाणार असून यंदाचं वर्षही सावंतवाडी पर्यटन महोत्सवाच्या आठवणीतच जाणार आहे. शहरात होणाऱ्या या महोत्सवासाठी मोठ्या प्रमाणात रसिक येत विविध संस्कृती परंपरांचे ठिकठिकाणचे स्टॉल इथे लागतात. यात खाद्य मेजवानी विशेष असायची. मात्र मिनी स्वरूपात मर्यादा आल्यानं शहरात होणारी मोठी आर्थिक उलाढाल देखील होणार नाही. याचा शहरातील इतर पूरक व्यावसायिकांना फटका यंदाही बसणार आहे. कोरोनानंतर महोत्सवाची उणीव सामाजिक संस्थांनी भरून काढली. गेली 2 वर्ष सांस्कृतिक मेजवानी त्यांनी सावंतवाडीकरांना दिली. या मिनी महोत्सवात सावंतवाडीकरांनी समाधानही मानून घेतलं. यंदाही रोटरी क्लब ऑफ सावंतवाडी, इनरव्हील क्लब ऑफ सावंतवाडी आणि दीपक भाई केसरकर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं सावंतवाडी मिनी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. मोठ्या महोत्सवाची उणीव भरून काढत स्थानिकांचं मनोरंजन येथे होणार आहे. निदान पुढल्या वर्षी तरी सावंतवाडीचा पर्यटन महोत्सव होईल या अपेक्षित 2024ला निरोप देण्यासाठी शहरवासीय सज्ज झाले आहेत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची जाहीर सभा सावंतवाडीत गांधी चौकात पार पडली. पाहूयात. विद्यार्थी मित्रांनो, गेली अनेक वर्ष आपण पाहत आहोत की भारताला विश्वगुरू बनवण्याचं एक स्वप्न आपण पाहिलंय आणि सातत्यानं आपण प्रयत्न करतोय. त्या दृष्टीने आपली वाटचाल चालू आहे आणि आपल्याला माहिती आहे 2047 पर्यंत आपल्याला भारताची अर्थव्यवस्था एका महासत्तेत रूपांतर करायचे आहे. त्या दिशेने आपली वाटचाल सुद्धा सुरू आहे. पण भारत विरोधी काही संघटना, काही त्यांची पिलावळ आहे, त्यांना हे बघवलं जात नाहीये. त्यामुळे त्यांच्याकडनं काही ना काही वळवळी सुरू आहेत आणि या सर्वाला बळी न पडता आपण सर्वांनी एकत्र राहून याचा विरोध करणं गरजेचं आहे. आपल्याला माहीत असेलच की आत्ता महाराष्ट्रातला सध्याचा चर्चेचा मुद्दा आरक्षणावर खूपच वादविवाद सुरू आहेत. पण या सगळ्यांना मात करण्यासाठी आपण एकत्र राहण्याची गरज आहे. भारताला आपल्याला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवायचंय. त्यामुळे जातीवाद आणि प्रांतवादामध्ये न पडता आपण सर्वांनी एकत्रपणे याला सामोरे जाणं गरजेचं आहे. गंभीर समस्या निर्माण होऊ शकते. JNU सारख्या विश्वविद्यालयात आपण पाहिलं असेल की भारत विरोधी संघटना आहेत, भारत तेरे तुकडे होंगे अशा प्रकारच्या घोषणा दिल्या जातात. भारत विरोधी काही चळवळी चालवल्या जातात. पण आपल्याला माहीत असेलच आपल्यासारखे अनेक छात्र नेते तिथे आहेत. आपल्यासारखे सर्व एक छात्र आहेत, ते एकत्र येऊन याचा विरोध करतात आणि याच्या विरोधात एकत्र येऊन एक वैचारिक युद्ध जे आहे त्याला आपण त्यांना विरोध करत आहोत आणि सक्षमपणे उत्तर देत आहोत. कोकन की महिलाएं को कोकन सम्मान और एक आदर की दृष्टि से देखता है. कोकन में महिलाओं को आदर्शवादी और आधारशीलता के रूप में देखा जाता है. लेकिन भाइयों और बहनों, यही परिस्थिति हर जगह नहीं है. यह परिस्थिति हर राज्य और हर प्रदेश में अलग है. कुछ दिन पहले की ही बात है, हम संदेश खली में देखे तो हमारी महिलाओं के ऊपर न जाने कितने तरीके के अत्याचार हुए. जो राजकीय पक्ष जो अपॉइंट होकर आता है कि वो लोग औरतों की संरक्षा करे, सुरक्षा करे,
वही आज महिलाओं के सुरक्षा के लिए घात बना हुआ है। हमारे रक्षक ही हमारे भक्षक बन जाएंगे तो महिलाएं सुरक्षित कैसे रहेंगी? हाल ही की बात है कि आरजीकर मेडिकल कॉलेज में जिस महिला डॉक्टर के साथ रेप और हत्या की मामला सामने आई, दोस्तों वो महिला डॉक्टर बनके हमारे समाज में सेवा करना चाहती थी। वह सेवा क्या करेगी, हम उसकी रक्षा ही नहीं कर पाए। इस इतनी क्रूर तरीके से उसका बलात्कार करके हत्या कर दी गई, मानो मानवता एकदम से शर्मसार हो गई है। और यहीं तक बात नहीं ठहरी थी, उसको ये कृत्य को छुपाने के लिए शासन ने हर एक तरीके का अपना काम किया। मीडिया में ये बातें ज्यादा चलने नहीं दी। प्रोटेस्टर्स पे हमला किया गया। अब प्रोटेस्टर्स जहां बैठे वहां पे पानी फेंके गए, उन पे गोले चलाए गए, उनकी आवाज बंद करने की कोशिश की गई। ऐसे शासन से हम क्या उम्मीद रखेंगे? अगर हम स्टैटिस्टिकली देखें तो भारत में लगभग 15% ऐसी महिलाएं हैं जिन्होंने कभी ना कभी अपने जीवन में अत्याचार झेला है। और ये अगर हम कोकण की बात करें तो यह आंकड़ा घटकर 4% हो जाता है। निर्मिती कुठून झाली, कशामुळे झाली आणि ती भारताचं भविष्य कसे बदलेल? ईव्हीएम का आलं? पहिल्यांदा बॅलेट पेपरद्वारे मतदान केलं जायचं, परंतु त्या बॅलेट पेपरद्वारे अनेक छेडछाडीचे प्रकरण आपल्या समोर येऊ लागले. डमी वोटिंग करू लागले, एक्स्ट्राचे वोटिंग होऊ लागले. त्यामुळे ते बॅलेट पेपरचं काम थोडंसं स्थिरावलं. त्याचप्रमाणे आपली लोकसंख्या देखील वाढली. त्या बॅलेट पेपर पुरवण्याची यंत्रणा सुद्धा आपल्याला कमी पडू लागली. त्यामुळे बॅलेट पेपर थोडे कमी करून भारत सरकारने आपल्या समोर ईव्हीएम मशीन ठेवली. 1982 रोजी भारतात ईव्हीएम आलं. केरळमध्ये एका छोट्या मतदानासाठी, एका छोट्या निवडणुकीसाठी ईव्हीएमचा पहिला वापर करण्यात आला. आणि त्यानंतर 2004 साली ईव्हीएमचा लोकसभेच्या निवडणुकांसाठी वापर करण्यात आला. आता जे विरोधी पक्ष नेते आहेत, जे विरोधी नेते आहेत, ते ईव्हीएम बाबत म्हणतात, त्यांच्या काही टीका आहेत. ते म्हणतात की आम्हाला मतपत्रिकेचीच ती मागण्या करतात, म्हणजे बॅलेट पेपरद्वारेच मतदान झालं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. मला यावरती एक सांगायचं आहे. 1946 रोजी जेव्हा मतदान झालं होतं तेव्हा काँग्रेस विरुद्ध मुस्लिम लीग आणि अनेक छोट्या छोट्या ज्या पक्ष होते त्यांमध्ये ही लढत होती. तेव्हा आपल्यासारखे जिल्हे किंवा काही नव्हतं. पंजाब, सिंध, गुजरात, हिंद, मराठा असे त्यावेळी 12 प्रदेश होते. आणि त्या 12 प्रदेशापैकी 8 प्रदेशांमध्ये काँग्रेसचं सरकार आलं होतं आणि 4 प्रदेशांमध्ये बाकीच्या लोकांचं सरकार आलं होतं. परंतु काँग्रेसवाल्यांनी काय केलं तर या 4 प्रदेशांना वाईट टाकण्याचं काम केलं. आता तुम्हीच विचार करा की बॅलेट पेपरद्वारे मतदान करायचंय की ईव्हीएम द्वारे? भारताला फोडायचंय की जोडायचंय? आपल्याला जोडण्याचं काम करायचंय आणि परिषदेचे कार्यकर्ते, छात्र नेते म्हणून आपल्याला देशाला संघटित करायचं काम करायचंय. त्यानंतर त्यांची दुसरी जी टीका होती ती म्हणजे हेराफेरी करण्यात आली, फ्रॉड करण्यात आले. आयोगाच्या 2023 मार्च मध्ये आलेल्या निकालाप्रमाणे ईव्हीएम मशीनला कुठल्याही पद्धतीची यांत्रिक म्हणजेच वायफाय, ब्लूटूथ किंवा कोणत्याही प्रकारचं कनेक्शन देता येत नाही. ईव्हीएम मशीन म्हणजे एक साधी मशीन आहे की त्या साध्या मशीनद्वारे जसं आपण बारीकपणे व्हिडिओ गेम खेळायचो, ते दगडी खाली यायच्या त्या इकडे लावायचो इकडे लावायचो, त्या पद्धतीने ईव्हीएम मशीन आहे आणि त्यामध्ये फ्रॉड केले जातात. ही गोष्ट जरा खटकतेच आणि त्यावरती आयोगाने निर्णय दिलाय 2023 मार्च की ईव्हीएम कुठल्याही पद्धतीने कधीही कुठेही हॅक केला जाऊ शकत नाही. आज आपला भारत विश्वगुरू बनण्याच्या मार्गावर पुढे जात आहे. या मार्गावर पुढे जात असताना आपली जी भारतातली युवा शक्ती जी आहे ही देशातली नाही तर सर्व जगातली सर्वात मोठी युवा शक्ती आहे. ही सर्वात मोठी युवा शक्ती असताना पण आज आपले युवक नोकरीच्या मागे पळत आहेत. आज ती वेळ आलेली आहे
आपल्याला ही मानसिकता बदलावी लागेल. नोकरीच्या मागे न पळता आपल्याला स्वयंरोजगाराच्या मार्गावर चालण्याची वेळ आलेली आहे. स्वयंरोजगार हा केवळ एक पर्याय नाही आहे, तो स्वाभिमानाने जगण्याचा एक मार्ग आहे. तसेच इतरांनाही नोकरी उत्पन्न करून देण्याचा पण एक मार्ग आहे. आज आपण गोव्यात पाहिले तर सरकारद्वारे विविध प्रकारच्या योजना आहेत. स्वयंसहायता गट महिलांसाठी असेल, युवकांसाठी स्वयंपूर्ण गोय, तसेच आत्मनिर्भर भारत या विविध प्रकारच्या योजना आहेत. या योजना आणि उपक्रमांचा उद्देश एकच आहे, तो की समाजातील प्रत्येक गटाला सक्षम बनवणे आणि स्वावलंबन मार्ग दाखवणे हाच आहे. आज आपण आपल्या कोकणात पाहिलं तर एका दिशेने पश्चिम घाट तर दुसऱ्या दिशेने समुद्रतट आहे, ज्यांच्यामुळे आपल्या युवकांना विविध प्रकारचे व्यवसाय करण्याची संधी भेटते. डेअरी फार्मिंगपासून इंटरलँड टुरिझमपर्यंत सरकारच्या योजनेच्या मदतीने आपला युवक विविध प्रकारचे व्यवसाय करू शकतो. त्यामध्ये सुद्धा आम्हाला एक अपारंपरिक मार्ग शोधायला हवे. जसे दूध फक्त बॉटलमध्ये पॅक करून न विकता त्याची ब्रँडिंग, मार्केटिंग करून व पॅकेजिंग करून आपण त्याचा जास्त फायदा घेऊ शकतो. भारताचं वर्णन केलं. या अशा पवित्र भारत देशाला सर्वात आधी हिंसाचाराच्या विरोधात लढावं लागलं आणि त्याच्यानंतर खोट्या विमर्शांच्या विरोधात लढाई लढावी लागली. आणि अशाच खोट्या विमर्शांनी या भारत देशाला तोडण्याचा प्रयत्न केला गेला. जेव्हा मुंबईत आतंकवादी हल्ला केला गेला त्यावेळी भगवा आतंकवाद म्हणत कुठेतरी हिंदूंना बदनाम करण्यासाठी भगवा आतंकवाद हा एक विमर्श वापरला गेला. आणि हा विमर्श स्थापित करण्याचा प्रयत्न काही राजकीय नेत्यांनी स्वतःच्या राजकीय लोभापायी केला. 2016 मध्ये जेव्हा अफजल गुरुला फाशी झाली त्यावेळी ज्या आतंकवाद्याने आपलं संविधान आणि लोकशाहीचं मंदिर असणाऱ्या संसदेवर हल्ला केला, आपले सुरक्षा रक्षक व आपल्या निष्पाप नागरिकांचं जीव घेतलं, त्या अफजल खानाच्या फाशीच्या विरोधात जेव्हा अफजल हम शर्मिंदा है तेरे कातिल जिंदा है असे म्हणत भारतीय न्यायव्यवस्थेच्या विरोधात उभं राहणाऱ्या ज्युडिशियल किलिंग या विमर्शाच्या विरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी संघर्ष करत प्रसंगी लाठ्या झेलत त्या खोट्या विमर्शाचा परास्त केला. याच प्रकारे मोरबी येथील एका अभियांत्रिकी महाविद्यालयातील मेसमध्ये चांगलं जेवण मिळत नाही, निकृष्ट दर्जाचं जेवण मिळतं, याच्या विरोधात जेव्हा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते तिथे आंदोलन करत होते आणि तेव्हा आंदोलन करताना लक्षात आलं की निकृष्ट दर्जाचं जेवण मिळतं कारण निकृष्ट दर्जाचं राशन मिळतं. आणि जेव्हा निकृष्ट दर्जाचं राशन का मिळतं याची चाचपणी केली गेली तेव्हा लक्षात आलं की कुठे ना कुठेतरी भ्रष्टाचारी सरकार, भ्रष्ट राशन व्यवस्था, कुठे ना कुठेतरी एक निकृष्ट दर्जाचं राशन पुरवलं जातंय. आणि या अभियांत्रिकी महाविद्यालयात उभारलेलं हे आंदोलन पुढे नवनिर्माण आंदोलन म्हणून स्थापित झालं आणि तत्कालीन काँग्रेस सरकारला राजीनामा देण्यास भाग पडलं. या आंदोलनाच्या माध्यमातून भाजपच्या कार्यकर्त्यांनी जब जब छात्र बोला है राज सिंहासन डोला है हा आपला विमर्श कायम ठेवला. पॉझिटिव्हली एक्सेप्ट करणं. आपण आपला कोकण हा समृद्ध आहेच, पण विकसित करण्यासाठी इको टुरिझम किंवा स्वयंरोजगार तयार करणं ही आपली जबाबदारी आहे. माझी सिंधुदुर्गवासियांना एक विनंती आहे की आपली जागा न विकता आपली जागा परक्यांका विकू नका. आपण इकतलो परक्यांका आणि आपण कधी या जागेवरून परके जातो आपला कळाचा सुद्धा नाही. त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की आपली जागा न विकता इथे स्वयंरोजगार तयार करा, व्यवसाय तयार करा. आंबा, फणस, नारळ आहे, सुपारी आहे, कोकम आहे, अशा ज्या आपल्याकडे नैसर्गिक साधन संपत्ती आहे त्याचा वापर करून व्यवसाय करणं किंवा स्वयंरोजगार तयार करणं हे आपली जबाबदारी आहे, आपल्या तरुणांची जबाबदारी आहे. आणि सरकारला पण विनंती करते की एवढा 720 किलोमीटर लांबीचा जो आम्हाला समुद्रकिनारा लाभलेला आहे तर नवीन नवीन मत्स्य प्रकल्प सुरू करणं, बंदराच्या विकासासाठी प्रयत्न करणं हे आम्हाला अपेक्षित आहे. आणि एक विद्यार्थी म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण जेव्हा शिकतो तर त्या शिक्षणाचा वापर आपण ज्या जिल्ह्यात राहतो त्या जिल्ह्यासाठी करावा. एक मी 2 ओळी सांगून माझं भाषण संपवते.
जमलेल्या सगळ्या आपल्या कोकणातल्या आलेल्या कानाकोपऱ्यातनं आलेल्या ह्या छात्रशक्ती आणि सिंधुदुर्गवासी यांना मी प्रश्न विचारतो की आज आपण जे शिक्षण घेत आहोत, आज आपला ही शिक्षण प्रणाली ही कुठे जात आहे? समाजामध्ये एक शिक्षणाच्या विषयामध्ये एक संभ्रम काही समाजकंटकातून समाज माध्यमातून पसरवला जातो. या समाज माध्यमातून आज आपण पाहू शकता की आपली जी शिक्षण प्रणाली आहे ह्याच्यामध्ये किती घोळ आहे. एक सामान्य घरातला आलेला विद्यार्थी, मयारिका विद्यार्थी, ज्याच्या घरी एखादी अगर त्याची फी पण अगर डेव्हलपमेंट फी किंवा अन्य फी ह्याच्या नावाने जे आज जे प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन्स असतील, कोचिंग क्लासेस असतील, हे जे आज लूट मटवत आहेत, त्यांची जी लूट चालू आहे, अगर ती फी वाढते तर आपल्याला आपल्या आई बाबा आपले पोट कापून ती आपल्याला आपले शिक्षण जे आहे ते आपलं शिक्षण पूर्ण करत असतात. आजच्या विद्यार्थ्याची गरज काय आहे? तर आजच्या विद्यार्थ्याला एका नोकरीची गरज आहे. पण आजचे जे उद्योजक आहेत किंवा जे आज इंडस्ट्रीज आहेत त्यांना एक स्किल बेस्ड जो काय म्हणता येईल की एक जो त्यांचा जो एक एम्प्लॉई असेल त्याची त्यांना स्किल बेस्ड एम्प्लॉईची गरज आहे. पण आपण पाहू शकता की आपली जी शिक्षण प्रणाली आहे आज ही आमच्या कोकणा भागामध्ये फक्त BA, BCom, BSc हेच शिक्षण आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना सांगतो की हे शिक्षण करा. नाहीतर नोकरी करायची जायची तर म्हटलं काय करायचं, तर एखादी सरकारी नोकरी किंवा डॉक्टर, इंजिनियर एवढाच आपल्याला माहिती आहे. याच्या व्यतिरिक्त आज आपली जे शिक्षण प्रणालीमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020नी जे आपल्याला स्किल बेस्ड एज्युकेशनसाठी जे काम केलेलं आहे त्या विषयामध्ये आज आमच्या कोकणामध्ये जागरूकता नाही. आज आम्ही जेव्हा म्हणतो की आमचा विद्यार्थी हा जेव्हा पूर्ण कोकण पट्टीतनं येतो, गावागावातनं येतो, शहरपट्ट्यामध्ये शिकायला येतो, तेव्हा त्याला या शिक्षण प्रणाली जे शैक्षणिक संस्था आहेत हे त्याला काय करतात, ते त्याला लुटतात. मी या सगळ्या शैक्षणिक संस्थांना सांगू इच्छित आहे की हे जे मनमानी त्यांचा कारभार सुरू आहे हे चालणार नाही. ही आज जमलेली ही सगळी तमाम छात्रशक्ती हे त्याच्या आंदोलनासाठी त्यांच्यासाठी नेहमी उभी आहे. त्यांच्या कुठच्याही प्रश्न, त्यांच्या कॉलेजमधल्या एक छोट्या गोष्टी, काही अडचणी आल्या त्यांच्यासाठी ही विद्यार्थी परिषदेची ही छात्रशक्ती मुंबईपासून ते खाली गोव्यापर्यंत ही उभी राहणार आणि नेहमी उभी राहिलेली आहे. आपल्याला माहिती आहे आपली जी शिक्षा प्रणाली आहे ती आज काय करते, आपल्याला नोकर किंवा नोकरदार बनवण्याचं काम करते असं मला म्हणणं आहे. आज आपली शिक्षण प्रणाली आपल्याला एक नोकर बनवण्याचं काम करते, पण आपली ही शिक्षा प्रणाली जी आपली गुरु शिष्य परंपरा असलेल्या हा भारतभूमी याच्यामध्ये आपली जी शिक्षा प्रणाली होती ती ज्ञान देण्याचं काम करायची, एक चारित्र्य निर्माण करण्याचं काम ही आपली शिक्षा प्रणाली करायची. पण आज आपण पाहू शकता की आज हे सगळे जे सत्ताधारी आहेत किंवा जे आज बाजारीकरण जे शिक्षणाचं चालू आहे याच्या माध्यमातून आज आपली जी शिक्षा आहे ती एक आपलं ज्ञान देण्याची नसून तर एक काय म्हणता येईल की एक माहिती देण्याचे एक साधन झालेलं आहे. आजचा विद्यार्थी काय विचार करतो, मी शिक्षण का घ्यावं, तर एक चांगली नोकरी भेटावी, एक काहीतरी करावं. अगदी मान्य आहे, आपलं घर, आपलं सगळं कुटुंब सांभाळायचं आहे, पण आपली शिक्षा ही आपले फक्त नोकरी करण्यासाठी नसून तर आपल्याला आपलं चांगलं नागरिक, देशाचं एक चांगलं नागरिक घडवण्याचं काम करण्यासाठी असली पाहिजे. एक चारित्र्य निर्माण करण्याचं काम ही आपली शिक्षा प्रणाली करू शकते. 2047मध्ये भारत देशाला जगातील 1 नंबरचा देश बनवण्याचं काम युवा शक्ती करेल असा विश्वास राष्ट्रीय मंत्री शिवांगी खरवाल यांनी व्यक्त केला. सावंतवाडी गांधी चौकातील जाहीर सभेत त्या बोलत होत्या. शिवांगी खारवाल यांना उपस्थित छात्रशक्तीला उद्बोधन करण्याची विनंती करतो. सर्वप्रथम मुझ जैसे लाखों कार्यकर्ताओं के प्रेरणा स्रोत स्वामी विवेकानंद जी का नमन करती हूँ. ज्ञान की देवी सरस्वती माता जी का नमन करती हूँ. मंच पर उपस्थित अतिथिगण, सामने बैठी ये युवा तरुणाई, छात्र शक्ति, राष्ट्र शक्ति जो इस देश की दिशा और दशा दोनों बदलने का कार्य करती है.
मेरे साथ दोनों हाथ उठाकर बोलेंगे, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम। आज मेरे लिए बहुत सौभाग्य का पल है कि मैं उस भूमि में आई हूं जो भूमि छत्रपति शिवाजी महाराज की भूमि है। मैं उस भूमि में आई हूं जो परशुराम की भूमि है। मैं उस भूमि में आई हूं जो अहिल्याबाई होलकर की भूमि है। और मैं उस भूमि में आई हूं जिस भूमि ने इस देश की रक्षा करी है। दोस्तों, कोंकण प्रांत समुद्र के बीच एक ऐसा दुर्ग, यह वो दुर्ग है जब इस्लामिक आक्रमण करने भारत आते थे। यह वो दुर्ग है जब यूरोपियन इन्वेडर्स इस भारत को राज करने आते थे और इस भारत में शासन करने आते थे। अगर ये दुर्ग नहीं होता तो ये भारत नहीं होता। तो इस भूमि में आना मेरे लिए बहुत सौभाग्य की बात है। और मैं आप सभी को बहुत बहुत धन्यवाद करती हूं कि आप सभी ने मुझे यहां पर आने का मौका दिया। दोस्तों, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद दुनिया का सबसे बड़ा छात्र संगठन है। जब हम बोलते हैं ABVP इज वर्ल्ड्स लार्जेस्ट स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन, जो 365 दिन छात्रों के बीच काम करता है, जो युवाओं के बीच राष्ट्र निर्माण का भाव जगाने का कार्य करता है। यह वो संगठन है जो सिर्फ वुमेन एम्पावरमेंट और वुमेन डेवलपमेंट की सिर्फ बात ही नहीं करता, बल्कि उस पर कार्य भी करता है। और यह उदाहरण मेरे सामने बैठी कोंकण प्रांत की छात्र तरुणाई है। जिस प्रकार से 2018 में इस महाराष्ट्र की भूमि में मिशन साहसी जैसा कार्यक्रम एक छोटे से महानगर में शुरुआत हुई और उस छोटे से महानगर में मिशन साहसी की शुरुआत पूरे देश भर में किस तरीके से हम सबको दिशा दिखाने का कार्य करती है, तो मैं इस कोंकण प्रांत को धन्यवाद करना चाहूंगी। एक तरफ अखिल भारतीय विद्यार्थी परिषद है जो मिशन साहसी के माध्यम से 15 लाख से अधिक छात्रों को सेल्फ डिफेंस की ट्रेनिंग देता है, और एक दूसरी साइड तमिलनाडु की वो नाकारा सरकार है, वो चैलेंज सरकार है जिसके DMK के नेता एक 19 साल की छात्रा के साथ सेक्सुअल हरासमेंट करते हैं, सेक्सुअल असॉल्ट करते हैं। एक वो चैलेंज था जो पूरी दुनिया से गायब हुआ, और मैं इस मंच के माध्यम से ये बोलना चाहती हूँ, चैलेंज सर, वो दिन दूर नहीं जब अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आपकी एक कुर्सी खा जाएगी, क्योंकि इतिहास गवाह है जब महिलाओं के साथ, जब इस नारी शक्ति के साथ शोषण हुआ है, तब तक महाभारत हुई है। और तमिलनाडु की धरती में महाभारत की शुरुआत, महाभारत का आरंभ शुरू हो चुका है। आप क्या समझते हैं? आप रात के 3 बजे हमारे प्रदेश मंत्री के घर में जाकर उसको उठाते हैं,
उसको सलाखों के पीछे रखते हैं और अन्य कार्यकर्ताओं को भी सलाखों के पीछे रखते हैं। कोई भी सलाखें अखिल भारतीय विद्यार्थी परिषद का जज्बा नहीं तोड़ सकती है, क्योंकि स्टूडेंट्स पावर नेशंस पावर है। और जब जब ये छात्र मैदान में उतरा है तब तक सत्ताएं पलटी गई है। जब महिला सुरक्षा की बात हो ही रही है तो हमारी सीमा सुरक्षाओं की बात भी बहुत महत्वपूर्ण है। जिस प्रकार से हमारे साथी देश बांग्लादेश के साथ जो हुआ, जो वहां की महिलाओं के साथ, वहां की बहनों के साथ रेप, अत्याचार, शोषण हो रहा है, मेरे को बहुत दुख होता है, मेरे को रोना आता है कि उस परिवार को ये नहीं पता कि अगर मेरी बेटी आज इस घर से निकली है तो क्या वो पूरे अंग में वापस घर लौट पाएगी या नहीं लौट पाएगी। उसको ये नहीं पता कि मेरी माँ अगर इस घर के बाहर जा रही है तो क्या वो ठीक सलामत घर लौट पाएगी या ना लौट पाएगी। और ये चिंता का विषय है। ये चिंता का विषय इसलिए है क्योंकि हम लोग चुप हैं। स्वामी विवेकानंद जी ने बहुत अच्छा वाक्य बोला, अराइज अवेक एंड डू नॉट स्टॉप अंटिल यू रीच योर गोल। उठो, जागो और तब तक मत रुको जब तक लक्ष्य की प्राप्ति ना हो। हमें उठना पड़ेगा, हमें जागना पड़ेगा, तब जाकर जो 22% से 7% बांग्लादेश में बचे हैं वो और नहीं गिरेंगे। और सिर्फ ये बांग्लादेश का विषय नहीं है, आप मणिपुर में देख लीजिए। मैं इस मंच के माध्यम से पूछना चाहती हूं, वो सूडो फेमिनिस्ट लोग कहां हैं? जब दो समुदाय के बीच एक समुदाय अगर छींक भी मारता है तो वो पूरे राष्ट्रवाद के संगठनों को जगा देते हैं। वो तथाकथित लोग कहां हैं जो महिला सुरक्षा के नाम पर, महिला एम्पावरमेंट के नाम पर डपली बजाते हैं, पर जब बांग्लादेश में यह अत्याचार हो रहा है हिंदुओं के साथ तब उनको सांप सूख जाता है। मणिपुर में पिछले 1.5 वर्ष से जो डेथ लोग हम सब देख रहे हैं, जो दो समुदाय के बीच जो हो रहा है, उसके पीछे एक बहुत बड़ा षड्यंत्र है। ये षड्यंत्र अंतर्राष्ट्रीय षड्यंत्र है। किस तरीके से इंटरनेशनल फंडिंग आ रही है, किस तरीके से विदेशी फंडिंग आ रही है, किस तरीके से दो समुदाय को लड़ाया जा रहा है और एक मिशनरी तंत्र के माध्यम से ये हिंसा हो रही है। हम नक्सलाइट्स की बात करते हैं। नक्सलाइट्स और जो घुसपैठिए हैं उनका प्रतिशत दिन प्रतिदिन बढ़ रहा है और इसे रोकना मुझे लगता है हम सबके लिए बहुत ही महत्वपूर्ण है, क्योंकि जिस प्रकार से इनके प्रतिशत बढ़ रहे हैं, जिस प्रकार से ऑपरेशन पिन कोड के माध्यम से ये लोग स्थानीयों में जाकर वहां पर बस रहे हैं, जो हमारी शिक्षा, हमारी फैसिलिटीज जो हमें मिलनी चाहिए वो उन्हें मिल रही है। और मैं इस मंच के माध्यम से ये बोलना चाहती हूं कि जल्द से जल्द
अगर इन्हें रोका नहीं गया तो इस देश के लिए बहुत दुर्भाग्यपूर्ण की बात हो। विद्यार्थी परिषद ने गोरखपुर अधिवेशन में जब सुरक्षा की बात करी तो हमने 3 डीज की बात करी। वो 3 डीज, पहला डी डिटेक्ट, दूसरा डी डिलीट और तीसरा डी डिपोर्ट। डिटेक्ट, हमें इन्हें जहां ये छुप के बैठे हमें इन्हें ढूंढना पड़ेगा। दूसरा थी डिलीट, हमें इनके वोटर आईडी कार्ड को डिलीट करना पड़ेगा, इनके डॉक्यूमेंट्स को डिलीट करना पड़ेगा कि आने वाले समय पर ये हमारे लिए हावी ना हो। और चौथा डिपोर्ट, इन्हें वहीं पे वापस भेजना पड़ेगा जहां से ये आए। तो ये 3 डी बहुत ही महत्वपूर्ण है और ये 3 डी सामने बैठी युवाई शक्ति ही कर सकती है। दोस्तों, विद्यार्थी परिषद अलग अलग क्षेत्रों में काम करता है, सुरक्षा के साथ साथ शिक्षा में भी कार्य करता है। विद्यार्थी परिषद का स्लोगन है शिक्षा जीवन के लिए और जीवन वतन के लिए। विद्यार्थी परिषद ये मानता है कि एजुकेशन इज द बेस्ट वेपन, जिसके बिना ये देश कभी आगे नहीं बढ़ सकता है। पर मुझे दुख होता है जब इस शिक्षा के, इस एजुकेशन सिस्टम में मैं देखती हूं कि किस प्रकार से घोटाले हो रहे हैं, किस प्रकार से पेपर लीक की समस्याएं हमारे सामने आ रही है, किस प्रकार से स्टेट गवर्नमेंट और सेंट्रल गवर्नमेंट जिनके पास इतनी फंडिंग है वो छात्रों को पढ़ने के लिए फंडिंग नहीं दे पा रही। जब ये विषय अखिल भारतीय विद्यार्थी परिषद तक पहुंचा, पेपर लीक का विषय, तो अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ने पूरे देश भर में प्रदर्शन करा। और ये स्टूडेंट्स पावर नेशंस पावर है। जब ये प्रदर्शन हुआ तो सरकार को झुकना पड़ा और फिर से नीट का एग्जाम और नेट का एग्जाम फिर से लेना पड़ा, क्योंकि परिषद ये मानती थी कि हम छात्रों के अधिकारों के साथ नहीं खेल सकते हैं, हम छात्रों के फ्यूचर्स के साथ नहीं खेल सकते हैं। वो छात्र जो 8 से 12 घंटे एक कमरे में बंद होके इस आस के साथ पढ़ता है कि कल को वो डॉक्टर बनेगा, कल को वो प्रोफेसर बनेगा, तो विद्यार्थी परिषद इन छात्रों के लिए आवाज उठाता है और फिर से री एग्जामिनेशन की मांग करता है। दोस्तों, एक और चीज जो इसमें मंच के माध्यम से बोलना चाहूंगा, आज का युवा, जब मैंने पहले बोला आज का युवा इस देश की दिशा और दशा दोनों बदलने का कार्य करता है। कल को आप किसी भी क्षेत्र में जाएंगे, कल को आप राजनीति के क्षेत्र में जाएंगे, कल को आप कला के क्षेत्र में जाएंगे, कल को आप IAS, IPS, IFS बनेंगे। पर नेवर फॉरगेट योर रूट्स। आप लेफ्ट रहिए, आप राइट रहिए, आप फ्रंट में रहिए, पर ये देश की नेशन फर्स्ट थ्योरी हमेशा इस दिल में रखिए, इस देश को हमेशा सर्वप्रिय रखिए। मैं आप सभी को बोलना चाहती हूँ, हम बात करते हैं ये देश फिर से विश्व गुरु बने, हम बात करते हैं ये देश पुनः सोने की चिड़िया कहलाए, हम बात करते हैं ये देश कैसे 2047 में विकसित भारत बने। तो ये बिना इस युवा शक्ति और बिना इस युवा तरुणाई के मुमकिन नहीं है। तो मैं आप सभी से इस मंच के माध्यम से यह आग्रह करती हूं कि आप सभी मेरे साथ संकल्प लीजिए कि आने वाला भारत विश्व में नंबर 1 हो,
आने वाले 2047 फिर से विश्व गुरु भारत और विकसित भारत कहलाए। और मैं अंत में मुझे 2 पंक्तियां इस युवा तरुणाई को देखकर आ रही है। ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में, ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में। बड़े बड़े तूफान थम जाते हैं जब आग लगी हो सीने में, जब आग लगी हो सीने में। आप सभी ने मुझे इस कोंकण प्रांत के प्रांत अधिवेशन में बुलाया। आप सभी का पुनः मैं धन्यवाद करती हूँ, नमस्कार करती हूँ। भारत माता की धन्यवाद। नागपूर मडगाव एक्सप्रेसला सावंतवाडीत थांबा मंजूर करण्यात आला आहे। कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडकडून याबाबतची माहिती देण्यात आली आहे। कोकण रेल्वे प्रवासी संघटनेकडून गेली 2.5 वर्ष यासाठी पाठपुरावा करत लढा उभारला होता। अखेर प्रवासी संघटनेच्या लढ्याला यश आलं असून नागपूर मडगाव एक्सप्रेसला सावंतवाडीत थांबा मंजूर करण्यात आला आहे। गेले काही वर्ष कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडी स्थानकात असणाऱ्या सुविधांसंदर्भात वेळोवेळी संबंधित प्रशासनाकडे दाद मागत होती। नागपूर मडगाव एक्सप्रेस सावंतवाडी स्थानकात थांबावी यासाठी अथक प्रयत्न करत होती। ही गाडी काही वर्षांपूर्वी या स्थानकात थांबत होती। सावंतवाडी स्थानकातून अपेक्षित प्रवासी संख्या आणि उत्पन्न या गाडीतून मिळत असताना देखील या स्थानकातून या गाडीचा थांबा रद्द करण्यात आला होता। त्यामुळे संघटनेने येणाऱ्या प्रजासत्ताक दिनी रेल रोको करू अशी नोटीस देखील प्रशासनाला दिली होती। त्यामुळे या संदर्भात कोकण रेल्वे प्रशासनाने याची दखल घेत सावंतवाडी स्थानकात हा थांबा मंजूर केलाय। हा थांबा मंजूर करण्यासाठी कोकण रेल्वे महामंडळाचे क्षेत्रीय रेल्वे प्रबंधक शैलेश बापड यांनी कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीला सहकार्य केलं। संघटनेतर्फे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, मिहीर मटकर, विनोद नाईक, भूषण बांदिवडेकर, सागर तळवडेकर, सुभाष शिरसाट यांनी आमदार दीपक केसरकर, खासदार नारायण राणे आणि प्रशासनाचे आभार मानले। दररोज कोटी रुपये घरी नेले नाहीत तर वाल्मिक कराडला झोप येत नव्हती असा दावा जानकरांनी केलाय। प्रसंग इतका हृदयद्रावक, काळी चिरणारा आणि भयानक होता। परंतु त्या ठिकाणी एक 200-300 लोकांची माझी एक 2-2.5 तास मी त्या ठिकाणी होते। तिथल्या परिस्थितीची फक्त मी माहिती घेतली तर इतकं भयानक गुंडाराज त्या ठिकाणी। जवळजवळ 2-2.5 हजार रिव्हॉल्वरची लायसन आहे। कुणीही टिपरवाला एखादा जरी त्याचा उद्घाटन करायचा नवीन घेतला तरी हवेत गोळीबार काढले जातात। चौकामध्ये एखाद्याचा वाढदिवस असला तरी त्यातील फायरी झाल्या जातात आणि ज्याही पद्धतीनं या कुटुंबावरती नव्हे असे 32 खून त्या ठिकाणी मला लोकांनी सांगितले की याला जे जे जबाबदार आहेत, समजा वाल्मिक कराड असेल आणि वाल्मिक कराड ज्यांच्यासाठी म्हणून हा खून करत होता, वाल्मिक कराड हा ज्याच्यासाठी खंडणी गोळा करत होता, वाल्मिक कराड हा ज्याच्यासाठी हा सगळा मलिदा गोळा करत होता, त्याचं कारणच एवढं होतं की ते कुणाला तरी नेऊन द्यायचं आणि म्हणून त्या ठिकाणी जे काल सर्वपक्षीय मोर्चा झाला त्याला माझाही पाठिंबा आहे आणि या पुढच्याही लढाईमध्ये जर त्यांनी वाल्मिक कराड आणि त्याच्या पाठीमागचे सुपरदार यांना जर तात्काळ अटक केली नाही तर या राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये मोर्चे नाही। आता त्यांनी नेमणूकच केली, पंकजाताईंनी सांगितलेलं आहे ना त्याला की हा मंत्रीपद ह्यांनी कोणाला तरी चालवाय दिले। धनंजय मुंडे त्याचा करता करवित आहे आणि ह्या सगळ्या प्रकरणापाठीमागे ज्यांनी ताकद दिली तो सुद्धा तेवढाच गुन्हेगार आहे आणि राजकीय वरदहस्त असल्याशिवाय इतके खून, इतके मारामाऱ्या, इतकी खंडणी, रोज 1 कोटी रुपये घेतले घरी घेऊन गेल्याशिवाय हा वाल्मिक कराड झोपत नव्हता असं ते बीड जिल्ह्यामध्ये सगळ्या लोकांच्या माहितीने। म्हणजे 1000 रुपये जरी कमी असला तरी कोणाचा तरी हातपाय मोडून ये आणि त्याचे पैसे घेऊन ये किंवा एखादा खून करून ये, इतकं चिल्लर काम। त्याला 1 कोटीला 1 लाख कमी असतील तरी त्या दिवशी त्याला झोप येत नव्हती। म्हणजे हा प्रकार ह्या राज्यामध्ये घडत असताना हा काही एका दिवसामध्ये घडला नाही, याच्यामध्ये राजकीय ताकदी किंवा वरदहस्त असल्याशिवाय हे घडू शकते। राज्यातील एवढा समाज रस्त्यावरती राज्य सरकार डोळेझाक करत असलं नाही, डोळेझाक नाही तर राज्य सरकारनंच हे तयार केलेले गुंड आहेत आणि आता त्याच्यावरती कारवाई करायची। उद्या राजकारण त्यांचं गडबड होईल, त्यांची सत्ता जातील आणि फक्त आता ईव्हीएमच्या माध्यमातून यांना ही सत्ता मिळालेली आहे, ही काही लोकमताची सत्ता नाही। त्यामुळं नक्कीच राज्य सरकारच्या ताकदीशिवाय, मत्तीशिवाय हे घडू शकते। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। मालवणात पर्यटकांची तुफान गर्दी।
तोपर्यंत धनंजय मुंडेंनी राजीनामा देण्याची आवश्यकता नाही, हसन मुश्रीफ यांचं वक्तव्य. आणि सावंतवाडीकरांचा यंदाही हिरमोड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण लाईव्ह. धन्यवाद.